चला, चॅनलवर तर तुम्ही नवीन असाल कोण तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ बघा. आज उशीर झालाय. आज जेवणाला जरा उशीरच झालाय. कांदा टाकलाय, चला चॅनलवर नवीन असाल त्या चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि कॉमेंट करा तुम्ही व्हिडिओ कुठून बघताय ते. चला जॉईन करा पटपट पटपट चॅनल. कांदा आपला लाल झालेला आहे. आता चला छानशी कॉमेंट करा व्हिडिओ कुठून बघताय ते. ह्यात आपल्याला ही स्वच्छ धुवून घेतलेली आहे 2 ते 3 वेळा कोळंबी. आणि आपल्याला एक बटाटा. परतून घ्यायचं. थोडं कमी वाटतं, आणखीन जरासं घालते. ह्या रेसिपीचा कोळंबी चटणी सुद्धा एक व्हिडिओ यूट्यूबला तुम्ही तिथे जाऊन बघू शकता. कोकमं टाकले, थोडी कोथिंबीर, छान परतून घ्यायचं. मीठ लावून घेतलेलं आहे त्यामुळे आता मी मीठ घालणार नाही. आपण कोळंबी रस्सा करतोय हे बघा छानपैकी. चला कॉमेंट करा पटपट. चला ताईनो पटपट चॅनल सबस्क्राईब करा आणि शेवटपर्यंत न स्किप करता व्हिडिओ बघा.
व्हिडिओ आवडत असेल कमेंट करून मला सांगा. तुम्हाला माझं नेहमीचं रुटीन जेवणाचा कसं वाटतं, ते आवडतात व्हिडिओ. आवडत असेल तर तुम्ही कमेंट करा. माझ्याकडे लोकर आहे त्यांचा सबस्क्राईब करा. माझा आहे उपवास, थोडासा चहा घेते. जेवण करता करता थोडासा चहा घेते. चला चॅनलला सबस्क्राईब करा. बघा छानसा कट आलेला आहे आपल्या कोंबी रशाला. मस्त आणि उकळी येते. हे बघा मस्तपैकी उकळी आली. आत मी बटाटा टाकलेला आहे. बटाटा सुद्धा व्यवस्थित शिजायला पाहिजे. चला व्हिडिओ बघा. आपल्या आता कोलंबी शिजते. बटाटा शिजला तर आपण याच्यात वाटण घालणार आहोत. बटाटा शिजलेला नाहीये.
हे बघा, आपण यात वाटण घातलेलं आहे. तुम्ही चवीनुसार नंतर मीठ ॲड करू शकता. मी पहिल्या याला मीठ लावलेलं आहे, पण आपल्याला थोडंसं